करने के बाद ना घंटी बजा देना, ताकि मैं जब भी कोई नया वीडियो अपलोड करूं तो तुम्हारी फोन की भी घंटी बजे। नमस्कार मित्रांनो, आपले स्वागत आहे पीव्हीके स्टुडिओ 1 या यूट्यूब चॅनलवर। तर मित्रांनो, आपण या चॅनलवर आज असा टॉपिक आहे की जो टॉपिक भरपूर चर्चेत आहे आणि ह्या टॉपिकवर यूट्यूबला व्हिडिओ देखील कमी आहेत, त्यामुळे विद्यार्थ्यांना योग्य माहिती मिळत नाही आहे MSF भरती कधी होणार याबद्दल। तर आजचा जो टॉपिक आहे MSF भरती ही नेमकी कधी निघणार आहे 2020। तर मित्रांनो, याबद्दल आपण एक व्हिडिओ बनवलेला होता नोव्हेंबर महिन्यामध्ये। हे बघा, हीच तीन बातमी होती। तर हा व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो, कारण आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की 2020 MSF भरती कधी होणार आहे, हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, म्हणजे चर्चा करणार आहोत। तर मित्रांनो, ही बातमी आलेली होती राज्यात 8,000 जवानांची भरती। कोणाचे कोणते जवान मित्रांनो? महाराष्ट्र सुरक्षा रक्षक, सुरक्षा बल। तर ही बातमी मित्रांनो लोकमतमध्ये आलेली होती, जय जाधव यांनी ही गोष्ट सांगितलेली होती। तर मित्रांनो, व्हिडिओ चालू करण्याआधी जर तुम्ही या चॅनेलवर नवीन असाल तर कृपया करून ह्या लाल बटनला क्लिक करा आणि त्यासोबतच बाजूला असलेले बेल आयकॉन देखील क्लिक करा आणि त्याला ऑलवर करा, कारण असेच पोलीस भरती संबंधित सर्व व्हिडिओ घेऊन आम्ही येत असतो तुमच्याचसाठी। तर असे नवीन व्हिडिओ तुम्हाला हवे असतील तर नक्की सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेलला देखील क्लिक करा, कारण असे आम्ही रोज व्हिडिओ पोलीस भरती संबंधित घेऊन येत असतो। ती बातमी होती, तुम्ही तारीख बघू शकता 19 नोव्हेंबर 2019, दिनांक 19 तारीख आहे आणि वार आहे मंगळवार। तर ही बातमी कोणत्या पेपरमध्ये आलेली होती मित्रांनो? इथे बघू शकते, इथे त दिसते, त वरून आपण अंदाज लावू शकतो ही बातमी आलेली आहे लोकमत पेपरला। तर मित्रांनो, ह्या बातमीमध्ये काय सांगितलेलं होतं की राज्यात जानेवारी महिन्यापर्यंत, म्हणजे जानेवारी 2020 राज्यात 8,000 MSF म्हणजे महाराष्ट्र सुरक्षा रक्षक यांची भरती घेण्यात येईल, पण अजूनही भरती घेण्यात आली नाही। का घेण्यात आली नाही मित्रांनो, हे तुम्हाला माहिती आहे का? तर तेच मी तुम्हाला कारणात सांगणार आहे की MSFची भरती अजून का घेण्यात आलेली नाही। तर मित्रांनो, ते कारण मी तुम्हाला सांगतोच, पण एक भरपूर आनंदाची गोष्ट मी तुम्हाला सांगतो। आमचं टेलिग्राम चॅनल आम्ही ओपन केलं आहे आणि त्या चॅनेलवर रोज आम्ही चालू घडामोडीचे 10 क्वेश्चन टाकत असतो, जे की ऑनलाईन आहे, तुम्ही तुमच्या मोबाईलवर सोडवू शकता आणि अगदी मोफत मित्रांनो, कोणत्याही प्रकारचे तुम्हाला पैसे भरण्याची गरज नाही। तर मित्रांनो बघा, हेच ते आमचं PVK स्टुडिओ 1 टेलिग्राम चॅनल आहे। आत्तापर्यंत 645 विद्यार्थी आमच्याशी जुळलेले आहे, तर तुम्ही देखील याचा लाभ घेऊ शकता। बघू शकता पेपर क्रमांक 1, पेपर क्रमांक 3 आणि आज आमचा पेपर 3 देखील झाला आहे। या चॅनेलवर आम्ही सर्व काही डिटेल माहिती देत असतो, त्याचप्रकारे तुमचा मोफत ऑनलाईन सराव करून घेतला जातो। चालू घडामोडी म्हणा, आता याच्यावर मराठीचे देखील क्वेश्चन, गणिताचे क्वेश्चन ह्याच्यामध्ये अपलोड होणार आहेत। फ्रीमध्ये मित्रांनो पोलीस भरती येणार आहे, मोफत सुविधा देतोय। तुम्ही काम करा, तुम्ही पहिले मोबाईलमध्ये टेलिग्राम चॅनल टेलिग्राम ॲप्लिकेशन डाउनलोड करा आणि तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, ह्या व्हिडिओच्या टायटलवर क्लिक करा आणि खाली एक निळ्या कलरची लिंक आहे, त्या लिंकवर क्लिक करून आम्हाला जॉईन होऊ शकता आणि असे रोज नवीन नवीन प्रश्न उत्तरं तुम्ही मोफतमध्ये सोडवा। सर्वांना लाभ घ्यायचा आहे मित्रांनो, मोफत आहे अगदी। तर आपण आपला व्हिडिओ, जो मेन मुद्दा होता MSF भरती का निघाली नाही आणि कधी निघणार आहे याबद्दल आपण चर्चा करूया मित्रांनो। तर नक्की मित्रांनो, खाली लिंक आहे, ज्यांची लिंक ओपन होत नाही मित्रांनो, तुमच्याकडे टेलिग्राम ॲप्लिकेशन नाही आहे त्यामुळे ती लिंक ओपन होत नाही, तर कृपया करून लाभ घ्या, अगदी मोफत आहे। ही बातमी आपल्या आलेली होती, सर्व काही तुम्हाला सांगितलं मी, जानेवारी महिन्यामध्ये भरती आहे, पण भरती निघाली नाही, का निघाली नाही त्याचं मी तुम्हाला कारण सांगतो। बघा मित्रांनो, हेच ते कारण आहे महामंडळाच्या बरखास्तीच्या हालचाली। ही बातमी देखील पेपरला आलेली होती, बघू शकता महाराष्ट्र सरकारची महामंडळे। तर ह्याच्यामध्ये बघा मित्रांनो, महाराष्ट्र सुरक्षा रक्षक महामंडळ MSF म्हणतात त्यांना। तर इथे काय दिलं हे तुम्ही पहिला वाचून घ्या। हा बघा, उद्धव ठाकरे यांच्या सरकारने विविध महामंडळे बरखास्त करण्याचा निर्णय घेतला आहे। आज मंत्रिमंडळाच्या बैठकीत काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या मंत्र्यांनी ही मागणी मुख्यमंत्र्यांकडे केली, त्यामुळे राज्यातल्या सुमारे 88 महामंडळे आणि आयोगांवर आता आघाडीचे कार्यकर्ते नेमले जातील। बरोबर आहे मित्रांनो, ह्यांची सत्ता आली, आता जुने गेले, आता नवीन येतील, कार्यकर्ते नेमले जातील। नवे सरकार आल्यानंतर मागच्या सरकारने केलेल्या नियुक्त्या बरखास्त करण्याची प्रथा आहे मित्रांनो। मागच्या सरकार वेगळं होतं, त्यांचे नियम वेगळे होते, आता नवीन सरकार आलं, नवीन नियम अटी शर्ती लागू होतील। सरकारमध्ये आलेल्या पक्षांच्या कार्यकर्त्यांची ह्या मंडळांवर सोय लावली जाते,
आज मंत्रिमंडळाच्या बैठकीत जयंत पाटील यांनी हा विषय उपस्थित केला. अशासकीय अध्यक्ष आणि सदस्यांच्या नियुक्त्या तातडीने रद्द कराव्यात अशी सूचना पाटील यांनी केली. या त्यावर मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी अधिकाऱ्यांना कार्यवाहीचे निर्देश दिलेत. मित्रांनो, बघू शकता आणि 88 महामंडळ कोणते आहेत? भरपूर महामंडळ आहेत. राज्य बियाणे महामंडळ, कृषी विकास महामंडळ. पण आपण व्हिडिओ कशा संबंधित बनवतोय हे बघा. महाराष्ट्र सुरक्षा रक्षक महामंडळ MSF म्हणतात. तर मित्रांनो, ही बातमी जर का तुम्हाला वाटत असेल ही बातमी खोटी आहे, तर मित्रांनो ही बातमी एकाच पेपरमध्ये नाही आली. बघू शकता पुण्यनगरीमध्ये देखील ही बातमी आलेली आहे. महामंडळ सरकारी समित्या लवकरच बरखास्त होणार. समजलं असेल तुम्हाला कारण पोलीस MSF भरती का निघाली नाही ते. बघू शकता मित्रांनो, महामंडळ सरकारी समित्या लवकरच होणार बरखास्त. पुण्यनगरीमध्ये आले आपण, एका पेपरमध्ये आलं तर आपण समजू शकतो की बाय मिस्टेक काहीतरी प्रॉब्लेम झाला असेल. पण मित्रांनो, ही बातमी पुण्यनगरीमध्ये देखील आलेली आहे. तर मित्रांनो, अशा गोष्टीमुळे MSF भरतीला थोडा विलंब लागला आहे. तर बरखास्त, लवकरच बरखास्त अशी घोषणा देखील उद्धव ठाकरे यांनी सांगितलेलं आहे मित्रांनो. त्यामुळे MSF भरती निघालेली नाही. पण मित्रांनो, तुम्ही काळजी करू नका, 2020 कधी ना कधीतरी MSF भरती नक्की होणार आहे. कारण भरपूर मनुष्यबळ कमी, पोलिसांना होमगार्ड MSF यांची भरपूर आवश्यकता असते. आणि त्याचप्रकारे हॉस्पिटल, त्याचप्रकारे डॉक्टरांची सुरक्षा म्हणा किंवा इतर महत्त्वाची ठिकाणे, मेट्रो, अशा भरपूर ठिकाणी MSFची अत्यंत आवश्यकता असते. आणि मित्रांनो, आपल्याकडे लोकसंख्या जास्त आहे, पण त्या तुलनेने त्यांना सुरक्षा देण्याचे मनुष्यबळ आपल्याकडे भरपूर कमी आहे. त्यामुळे MSF भरती त्यांना कशीही करून काढावी लागणार आहे. आज ना उद्या त्यांना काढावी लागणार आहे. सध्या बरखास्त होण्याची हालचाल चालू झालेली आहे मित्रांनो. तर तुम्ही फोकस आता सध्या तरी पोलीस भरतीकडे ठेवा. आपण त्या व्हिडिओमध्ये काय सांगितलेलं, जानेवारी महिन्यामध्ये भरती निघणार आहे, ते आपण का सांगितलेलं, कारण तशी न्यूजपेपरमध्ये बातमी आलेली होती. पण त्या न्यूजपेपरच्या बातमीनंतर आपल्याला ही बातमी मिळाली. तर मित्रांनो, आम्ही अपडेट देत राहतो. आम्हाला काही ह्यातलं म्हणजे आम्ही काही ह्या मंडळामध्ये काम करत नाही. जी काय बातमी असते आम्ही तुम्हाला नेहमी सांगत असतो. तर मित्रांनो, आपण फक्त सध्या पोलीस भरतीकडे फोकस करा. जेव्हाही MSF भरतीची माहिती मिळेल, पुढे बरखास्त होण्याच्या प्रक्रिया चालू आहे, पण पुढे काय माहिती मिळेल, इतरही यूट्यूब चॅनल आहेत, माझं देखील यूट्यूब चॅनल आहे, आम्ही तुम्हाला योग्य माहिती सांगण्याचा प्रयत्न करू. पण सध्या तरी पोलीस भरतीकडे लक्ष द्या आणि MSF भरती निघाली की आम्ही तुम्हाला नक्की सांगेल. तर मित्रांनो, आपल्या टेलिग्राम चॅनलला नक्की जॉईन व्हा, फ्रीमध्ये आहे सर्व. आशा आहे तुम्ही नक्की जॉईन व्हाल. तर आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.